कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। रखरखता उन्हानं सारेच हैराण झाले। या उन्हापासून वाचण्यासाठी जो तो हर एक प्रयत्न करतोय। आता बिचारे मुके प्राणीही या उन्हानं हैराण झाले। असाच दोडामार्गच्या घोटकेवाडीतील हत्तीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। उन्हापासून आराम मिळावा म्हणून या हत्तीनं काय जुगाड केलाय तुम्हीच पहा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।